Hello students, today we are going to see the chemical properties of alkaline phenol. So before this we have discussed the laboratory test in the chemical properties of alkaline phenol. Chemical properties of alkaline phenol मध्ये आपण laboratory test पाहिलेले आहे. So today we have to see the reaction due to the breaking of OH bond in the chemical property. केमिकल प्रॉपर्टी मध्ये आपल्याला आज पाहायचं आहे रिएक्शन ड्यू टू ब्रेकिंग ऑफ OH बॉन्ड. म्हणजे OH बॉन्ड जर ब्रेक झाला, अल्कोहोल माहिती आहे आपल्याला R सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड H, R सिंगल बॉन्ड OH. तर हा जो O आणि H मधला बॉन्ड आहे OH बॉन्ड, when this bond gets break its chemical property changes. बरोबर आहे. It behaves like a acid, weak acid, very weak acid. Actually we have seen that it is a neutral compound. तर हा जो OH bond है, due to breaking of this OH bond, the new property arises like acidic character. So in this chemical property, that is reaction due to breaking of OH bond, we have to see the acidic character of alkaline phenol. आता अल्कोहोलचा OH बॉन्ड ब्रेक होते, सिमिलरली फिनॉलचा सुद्धा OH बॉन्ड ब्रेक होते. फिनॉल मध्ये सुद्धा OH बॉन्ड आहे, हा बॉन्ड ब्रेक होते. बरोबर आहे. या बॉन्ड ब्रेक होण्यामुळे जे प्रॉपर्टी आलेली आहे ती कोणती आहे? ऍसिडिक कॅरेक्टर. दिस ऍसिडिक कॅरेक्टर वी हॅव टू डिस्कस हियर, अँड सिमिलरली अलॉंग विथ दॅट वी हॅव टू डिस्कस द स्ट्रेंथ ऑफ ऍसिडिक स्ट्रेंथ ऑफ अल्कोहोलाइन फिनॉल. सो स्टूडेंट्स, व्हाट वी हैव टू सी हियर, acidic character of alkaline phenol. अल्कोहोल आणि फिनॉल मध्ये ऍसिडिक कॅरेक्टर किती आहे की नाही आहे, किती आहे तर किती प्रमाणात आहे, तर हे आपल्याला इथे डिस्कस करायचं आहे. सो इन दिस लेक्चर वी हैव टू सी द ऍसिडिक कॅरेक्टर ऑफ alkaline phenol. ऍसिडिक कॅरेक्टर ऑफ alkaline phenol. R single bond O, single bond H, and here is AR single bond O, single bond H. AR means aromatic ring phenol. अशा प्रकारे सुद्धा आपण फिनॉल लिहितो आणि त्यालाच आपण अशाही पद्धतीने लिहू शकतो. अंडरस्टूड. आता here we have to see the acidic character. आपल्याला acidic character पाहायचं आहे. But before that we know that the laboratory test, in the laboratory test we have seen the neutral nature of the alcohol. Alcohol is neutral as we have seen in the laboratory test. laboratory test मध्ये पाहिलेलं आहे आपण की अल्कोहोल न्यूट्रल आहे. अल्कोहोल कसा आहे? न्यूट्रल आहे. आणि फिनॉल कसा आहे? वीकली ऍसिडिक आहे. वीकली ऍसिडिक. बरोबर आहे. म्हणजे वीक ऍसिड आहे आणि हा न्यूट्रल आहे. तर यांचं कंपॅरिझन करायचं आहे आपल्याला ऍसिडिक कॅरेक्टरचं. म्हणजे यांच्या ऍसिडिक कॅरेक्टरचं आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. कोण जास्त ऍसिडिक आहे ते आपण पाहणार. बरोबर आहे. तर आता आपल्याला एवढंच माहित झालं फ्रॉम द लॅबोरेटरी टेस्ट we are very clear that this alcohol is neutral compound and phenol is acidic compound. I'm repeating again, from the laboratory test like litmus test and so on, we are very clear that the alcohol is neutral compound and phenol is acidic compound. Alcohol neutral and phenol is acidic compound. Understood? आता यांचा ऍसिडिक कॅरेक्टर म्हणजे ऍसिड असणे म्हणजे काय, तर ऍसिड असणे म्हणजे काय होते पहा. द कंपाउंड which releases H plus ion in aqueous medium. H plus ion in aqueous medium on ionization. म्हणजे जर समजा एखाद्या कंपाऊंडचं आयोनायझेशन केलं आणि तो कंपाऊंड जर H प्लस आयन रिलीज करत असेल aqueous medium मध्ये, तर त्याला आपण काय म्हणतो? ऍसिड. काय म्हणायचं त्याला? ऍसिड. परत एक वेळा एखाद्या कंपाऊंडला आपण
सपोज हा HCl आपण इथे घेतलेला आहे HCl, बरोबर आहे. HCl हा ॲक्वस मीडियम मध्ये आहे, म्हणजे वॉटर प्लस HCl. HCl जर ॲक्वस मीडियम मध्ये आहे तर रिएक्शन काय बनते, HCl प्लस H2 on ionization it form H plus aqueous ion plus Cl minus aqueous ion. So on ionization, this is ionization, ion formation is ionization. What is ionization? Ions formation in the aqueous medium is known as ionization. तर आता HCl वॉटर या मीडियम मध्ये म्हणजे HCl in aqueous medium is giving the H plus ion as well as Cl minus ion. तर या दोन आयन पैकी एक काय, H plus आहे, काय H plus ion आहे, and therefore we say that HCl is acid. बरोबर आहे, HCl is acid. मग आता तुम्हाला ऍसिड समजलं असेल की ऍसिड काय असते, तर H plus देणारा ऍसिड असते. मग आता एखादा वीक ऍसिड असते, एखादा स्ट्रॉंग ऍसिड असते. तर वीक ऍसिड कोणाला म्हणायचं, द ऍसिड which releases less number of H plus ion in the aqueous solution. The acid which releases the less number of H plus ion in the aqueous solution is known as weak acid, and the acid which releases more number of H plus ion in the aqueous solution is known as strong acid. By example, you will try to understand this thing. Suppose we have CH3 single bond COOH. When it ionizes in the aqueous medium, it gives less number of H plus ion. H plus ion आणि हा ऍसिटेट आहे. तर समजा हे खूप कमी प्रमाणात म्हणजे खूप लेस एक्सटेंट मध्ये हा आयोनाइज होते, कमी प्रमाणात आयोनाइज होते आणि हा लेस नंबर ऑफ H plus ion रिलीज करते, लेस नंबर ऑफ H plus ion रिलीज करते. बट ऑन द कॉन्ट्ररी द HCl which is a strong acid gives H plus aqueous, इथे aqueous पाहिजे, इथे aqueous लिहू आपण H plus aqueous and Cl minus aqueous. तर इथे more number of H plus ion रिलीज करते. HCl आयनाइज झाल्यानंतर more number of H plus रिलीज करते in the aqueous medium. Therefore it is called as the strong acid. याला काय म्हणतो आपण, strong acid. आणि less number of H plus लेस नंबर ऑफ H प्लस रिलीज करणारा ऍसिड जो असेल तो कोणता असेल, वीक ऍसिड. जर एखादा ऍसिड लेस नंबर ऑफ H प्लस आयन रिलीज करत असेल ऍक्वस मीडियम मध्ये तर तो वीक ऍसिड असते. आणि एखादा ऍसिड जर मोर नंबर ऑफ H प्लस आयन रिलीज करत असेल ऍक्वस मीडियम मध्ये तर त्याला स्ट्रॉंग ऍसिड म्हणतो आपण. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते, H प्लस आयन जर रिलीज होत असेल तर तो ऍसिड आहे, आणि खूप जास्त रॅपिडली लवकर आणि जास्त एक्सटेंट मध्ये जर H प्लस आयन रिलीज करत असेल तर तो स्ट्रॉंग ऍसिड असते. बरोबर आहे. आणि एखादा लवकर H प्लस आयन रिलीज करत नसेल तर तो वीक ऍसिड किंवा न्यूट्रल असेल. ह्या गोष्टी थोडा बेसिक आहे म्हणून लक्षात ठेवा. बरोबर आहे. आता पहा, we will see the acidic character of alcohol first. याच्यामध्ये ऍसिडिक कॅरेक्टर ऑफ अल्कोहोल अँड फिनॉल मध्ये आपण पहिल्यांदा पाहू ऍसिडिक कॅरेक्टर ऑफ अल्कोहोल. ऍसिडिक कॅरेक्टर ऑफ अल्कोहोल. Acidic character of alcohol. The ionization of alcohol, ionization of alcohol is represented by, ionization of alcohol is represented by the following equilibrium. By the following equilibrium.
फॉलोइंग इक्विलिब्रियम, म्हणजे इक्विलिब्रियम आपण इथे ड्रॉ करणार लिहिणार, त्याच्यामध्ये आपल्याला आयनायझेशन ऑफ अल्कोहोल दिसून येते। इथे पहा R सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड H प्लस H2 ॲक्वस मीडियम तयार करायचं तर आपल्याला काय यूज करायला लागते H2 ॲज अ सॉल्व्हंट। H2 मध्ये अल्कोहोल जर ऍड केलं तर आपल्याला मिळेल R सिंगल बॉन्ड O निगेटिव्ह प्लस H प्लस ॲक्वस आणि हा सुद्धा ॲक्वस, बरोबर आहे। तर अशा प्रकारे आपल्याला हा जो आयन मिळाला आहे दिस इज अल्कोक्साइड आहे, याला काय म्हणतो आपण अल्कोक्साइड आयन, आणि हा H+ आहे, बरोबर आहे। तर हा अल्कोक्साइड आयन जो आहे दॅट इज अ कॉन्जुगेट, एक टर्म आली आहे तुम्हाला बुक मध्ये कॉन्जुगेट बेस, दिस इज अ कॉन्जुगेट बेस, सॉरी कॉन्जुगेट ऍसिड, कॉन्जुगेट बेसिस, हा कॉन्जुगेट ऍसिड, H+ काय राहणार कॉन्जुगेट ऍसिड, आणि अल्कोक्साइड आयन काय कॉन्जुगेट बेस आहे। कशाचा कॉन्जुगेट बेस आहे, या ऍसिडचा हा काय कॉन्जुगेट बेस, आणि या बेसचा H+ काय कॉन्जुगेट ऍसिड, ठीक आहे। तर आपल्याला याचं काम महत्त्वाचं, बरोबर आहे। तर अल्कोक्साइड आयन इज अ कॉन्जुगेट बेस। पहिल्यांदा आपण हे पाहून घेऊ, पुढे टॉपिकला पुढे नेण्याच्या आधी आपण बघूया की कॉन्जुगेट बेस कशाला म्हणत आहे, आपण कशाला कॉन्जुगेट म्हणायचं, कॉन्जुगेट बेस म्हणायचं। R सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड H प्लस H2O on ionization gives R single bond O negative which is a conjugate base plus H plus ion, H3O positive, ठीक आहे। इथे सुद्धा लिहू शकतो आपण H2 ला H2 H+ ऍड केल्यानंतर H2 काय करेल H+ ऍक्सेप्ट करेल, आणि इथे आपण H3O पॉझिटिव्ह पण लिहू शकतो, किंवा मग हे याचा मीनिंगच तो आहे H+ आणि इथे OH म्हणजे काय होणार H+ आणि H2 काय होणार H3O पॉझिटिव्ह, पण आपण त्या H3O पॉझिटिव्हला H+ नस दाखवलेलं आहे, ठीक आहे। आता बघा दिस इज अ कॉन्जुगेट बेस, कॉन्जुगेट बेस, व्हाय इट इज कॉल्ड एज कॉन्जुगेट बेस, कॉन्जुगेट बेस, याला कॉन्जुगेट बेस का बरं म्हणतो आपण, तर हा जो H+ आहे, हा जो OH बॉन्ड आहे, हा OH बॉन्ड मध्ये बॉन्ड पेअर कोण ओढून घेणार, हा ऑक्सिजन, आणि H+ ला रिलीज करेल, मग हा जो H+ आहे दिस H+ इज ऍक्सेप्टेड बाय H2O, बेस जो आहे ऍसिड म्हणून बिहेव करेल, वीक ऍसिड, व्हेरी व्हेरी वीक ऍसिड। तर हा जो ऍसिड आहे हा काय करून राहिला H+ डोनेट करून राहिला, कारण H+ देणाऱ्याला आपण ऍसिड म्हणतो आणि H+ घेणाऱ्याला काय म्हणतो आपण बेस। हा बेस काय करते H+ ऍक्सेप्ट करते, आणि त्याच्यामुळे काय तयार होते कॉन्जुगेट बेस, येतं लक्षात कॉन्जुगेट बेस। तर कॉन्जुगेट बेसची डेफिनेशन येते द स्पेसीज which formed by accepting the H+ ion by a base, एखाद्या बेसने H+ ऍक्सेप्ट केल्यानंतर जे स्पीसीज तयार होते त्याला म्हणतो आपण कॉन्जुगेट बेस। एखाद्या बेसने H+ ऍक्सेप्ट केल्यानंतर जे स्पीसीज तयार होते त्याला म्हणतो आपण कॉन्जुगेट बेस। परत एखाद्या बेसने H+ ऍक्सेप्ट केल्यानंतर जे स्पीसीज तयार होते त्या स्पीसीजला आपण काय म्हणतो कॉन्जुगेट बेस, काय म्हणायचं त्याला कॉन्जुगेट बेस, अँड द डेफिनेशन इज रिटन हियर। ही डेफिनेशन बघून घ्यायची एक वेळा आणि करून पाहायचं तर कॉन्जुगेट बेस आपल्याला मिळते। आता हा कॉन्जुगेट बेस कोणाचा आहे, तर हा कॉन्जुगेट बेस आहे ऍसिडचा, पेअर मध्ये असतात। आरेनियस थिअरीनुसार कॉन्जुगेट बेस आणि कॉन्जुगेट ऍसिड ठरवले जाते। तर ऍसिडचा काय असते कॉन्जुगेट बेस, आणि बेसचा काय असते कॉन्जुगेट ऍसिड, बरोबर आहे।
जसं हजबंड अँड वाईफ असते, हजबंड अँड वाईफ असते, तर हजबंडची कोण असते, वाईफ असते, बरोबर आहे. तशाच प्रकारे ऍसिडची कोण असते, कॉन्जुगेट बेस, बरोबर आहे. आणि बेसची कोण असते, कॉन्जुगेट ऍसिड, अशा प्रकारे. ठीक आहे, म्हणजे त्यांना वेगळं नाही करता येत. तो H+ चाच फरक आहे. H+ जर गेला तर जे तयार होते त्याला कॉन्जुगेट बेस म्हणतो. येतं लक्षात, अशा प्रकारे. आता कॉन्जुगेट बेस तुम्हाला समजलं. अल्कोहोलचा आपण काय केलं, आयनायझेशन, तर आपल्याला अल्कोक्साइड आयन मिळाले, अल्कोक्साइड आयन. तर या अल्कोक्साइड आयन मध्ये, अल्कोक्साइड आयन्स आर destabilized by the alkoxide ion is destabilized by the electron donating inductive effect. Electron donating inductive effect इथे लिहिता येईल तुम्हाला. इलेक्ट्रॉन डोनेटिंग inductive effect that is plus I effect destabilizes the alkoxide ion, and hence it does not ionizes much in water. Hence it is a neutral compound. काय म्हटलंय, इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट. आपण आयनाइज केला अल्कोहोलला, अल्कोक्साइड आयन मिळाले, जो की कॉन्जुगेट बेस आहे कशाचा, अल्कोहोलचा, बरोबर आहे. डिस्टॅबिलायझेस द अल्कोक्साइड आयन काय आहे, कॉन्जुगेट बेस, बरोबर आहे, कशाचा, अल्कोहोलचा. ठीक आहे, हे लक्षात ठेवण्यासारखं, लिहाच लागते असं आवश्यक नाही, फक्त लक्षात ठेवायचं की अल्कोक्साइड आयन इज अ कॉन्जुगेट बेस ऑफ अल्कोहोल. अल्कोहोल मधला H+ गेल्यावर जे तयार होऊन राहिलं ते काय, अल्कोक्साइड आयन, which is a conjugate base of alcohol. आता पहा, इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट destabilizes the alkoxide ion. Destabilizes म्हणजे काय होते की जर समजा हा सिंगल बॉन्ड O निगेटिव्ह असं जर अल्कोक्साइड आयन तयार झालाय तर कोणताही चार्ज असणे म्हणजे अनस्टेबल असते, बरोबर आहे. चार्ज आहे, अनस्टेबल आहे, येत्या लक्षात. आणि त्याला आणखी अनस्टेबल केलं जाते बाय डोनेटिंग द इलेक्ट्रॉन. हे हा जो अल्किल ग्रुप असेल, CH3 असेल किंवा CH3 असू शकते किंवा CH3 सिंगल बॉन्ड CH2 असू शकते. हे जे अल्किल ग्रुप असतात हे काय करतात, इलेक्ट्रॉन डोनेट करतात. इथे अल्किल ग्रुप इलेक्ट्रॉन डोनेट करेल ऑक्सिजनला. अल्किल ग्रुप इलेक्ट्रॉन पेअर ऑक्सिजनला डोनेट करण्यास, शिफ्ट करण्याचा प्रयत्न करेल. डोनेट नाही म्हणून आपण, पण इलेक्ट्रॉन पेअर शिफ्ट करेल कोणाकडे, ऑक्सिजनकडे. आणि त्यामुळे ऑक्सिजनची आणखी काय वाढेल, इलेक्ट्रॉन डेन्सिटी वाढेल आणि हा चार्ज मोर प्रोनाउन्स होईल, आणखी जास्त प्रोनाउन्स होईल, बरोबर आहे. आणि हा जर चार्ज वाढला तर वाढल्यावर, आणि चार्ज जर वाढला तर काय झालं, स्टेबल राहिला का तो, नाही. येतं लक्षात, तो स्टेबल राहणार नाही. तुम्ही इमॅजिन करा की जर समजा असं आपण एखादी भारी वस्तू 10 किलो वजन आपण असं धरून ठेवलं किंवा 20 किलो वजन आपण 10 किलो वजन असं धरून ठेवलं, थोडा वेळ धरून ठेवणार आपण, आणि थोडा वेळ धरून ठेवल्यानंतर आपले हात हलायला लागतील असे, बरोबर आहे. म्हणजे आपण स्टेबल राहिलो का, मग नाही, मग काय झालं, आपण अनस्टेबल, बरोबर आहे. आणि तेच वजन जर आणखी वाढवलं, 20 किलो केलं तर आपण लवकरच काय म्हणणार, अनस्टेबल होऊन जाणार, बरोबर आहे. म्हणून म्हणतो आपण की हे जे इलेक्ट्रॉन आहे ऑक्सिजनकडे शिफ्ट होऊन राहिले, हे काय करते, याला अनस्टेबल करते, म्हणजे डिस्टॅबिलाइज करते. काय करते, डिस्टॅबिलाइज करते. हा जो इलेक्ट्रॉन शिफ्टिंगचा, इलेक्ट्रॉन डोनेटिंगचा जो इफेक्ट आहे, इलेक्ट्रॉन शिफ्टिंगचा जो इफेक्ट आहे तो कोणता इफेक्ट आहे, प्लस आय इफेक्ट, म्हणजेच इंडक्टिव्ह इफेक्ट. पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट म्हणजे इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट आहे. याच्यामुळे काय होईल,
अल्कोक्साइड आयन आणखी काय होणार अनस्टेबल होणार, म्हणजे हे अल्कोक्साइड आयन डिस्टॅबिलाइज होणार. आता मला सांगा की जर हे कशामुळे डिस्टॅबिलाइज झालं स्ट्रक्चर H+ गेल्यामुळे, कशामुळे डिस्टॅबिलाइज झालं H+ गेल्यामुळे. येतं लक्षात? H+ राहिला असता तर डिस्टॅबिलाइज झालं असतं का नाही झालं असतं, बरोबर आहे. म्हणून अल्कोहोल H+ जाऊ दे नाही, H+ रिलीज करत नाही, कारण त्यांना माहित आहे की H+ रिलीज केला तर हे जे स्ट्रक्चर बनते अल्कोक्साइड आयन ते कसं आहे अनस्टेबल स्ट्रक्चर आहे. म्हणून अनस्टेबिलिटी येते, म्हणून H+ आयन तो रिलीज करत नाही. म्हणून म्हटलेलं आहे हेन्स इट डज नॉट आयोनाइज मच इन वॉटर, म्हणून तो वॉटर मध्ये जास्त आयोनाइज होत नाही, आणि आयोनाइज होत नाही H+ आयन देत नाही, म्हणून इट इज न्यूट्रल कंपाऊंड. बरोबर आहे, इट इज अ न्यूट्रल कंपाऊंड. येतं लक्षात? तर अशा प्रकारे अल्कोहोल काय न्यूट्रल कंपाऊंड आहे. आता पहा हा जो इंडक्टिव्ह इफेक्ट आहे त्याच्याबद्दल एक दोन लाईन्स आपण पाहू की जर समजा अल्कोक्साइड आयन मध्ये CH3 किंवा CH2 CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड O निगेटिव्ह आहे एक. दुसरं CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3 सिंगल बॉन्ड O निगेटिव्ह आहे. आणि एक तिसरा आहे CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3 सिंगल बॉन्ड CH3 सिंगल बॉन्ड O निगेटिव्ह. मला सांगा प्लस इफेक्ट सर्वात जास्त कोणामध्ये असेल, ज्याच्यामध्ये सर्वात जास्त काय असेल अल्किल ग्रुप. याच्यामध्ये 3 अल्किल ग्रुप आहे. तिसऱ्या कंपाऊंड मध्ये 1 2 3 अल्किल ग्रुप आहे, तर याच्यामध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट जास्त राहील. 3 साइडने काय होणार इलेक्ट्रॉन याच्यामध्ये डोनेट केला जाईल आणि इंडक्टिव्ह इफेक्ट काय राहणार जास्त राहणार, म्हणजे याच्यामध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट जास्त आहे. आणि इंडक्टिव्ह इफेक्ट जास्त जर असेल तर याचं आयनायझेशन होणार नाही, बरोबर आहे. याच्यामध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट 2 अल्किल ग्रुप आहेत, याच्यामध्ये याच्यापेक्षा कमी आहे. याच्यामध्ये एकच अल्किल ग्रुप आहे तर इंडक्टिव्ह इफेक्ट कमी आहे. याच्यामध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट कमी आहे, याच्यामध्ये याच्यापेक्षा फर्स्ट पेक्षा जास्त याच्यामध्ये आहे, आणि याच्यापेक्षा जास्त तिसऱ्या कंपाऊंड मध्ये काय इंडक्टिव्ह इफेक्ट जास्त आहे. जर इंडक्टिव्ह इफेक्ट जास्त राहिला तर त्याची ऍसिडिक स्ट्रेंथ काय राहणार कमी राहणार. ऍसिडिक स्ट्रेंथ काय राहणार कमी राहणार, कारण इंडक्टिव्ह इफेक्ट जर वाढला तर याचं अनस्टेबिलिटी खूप जास्त वाढते, म्हणजे हा खूप जास्त डिस्टॅबिलाइज होते. आणि जितका जास्त डिस्टॅबिलाइज होणार तितकी त्याची ऍसिडिक स्ट्रेंथ कमी राहणार, बरोबर आहे. मग जर समजा आपण विचार केला तर या 3 अल्कोहोल मध्ये असे जर 3 अल्कोहोल बनवले आपण, कोणते कोणते, सपोज आपल्याजवळ CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH आहे, त्यानंतर CH3/2 CH सिंगल बॉन्ड OH आयसोप्रोपिल अल्कोहोल आहे. आणि एक आहे तिसरा टर्शियरी ब्युटिल अल्कोहोल, त्याला लिहितो आपण CH3/3 C सिंगल बॉन्ड OH. मला सांगा हा A आहे, हा B आहे आणि हा C आहे. तर सर्वात कमी ऍसिडिक कोण आहे, मीन्स विच विल बी द लिस्ट ऍसिडिक. क्वेश्चन विचारला जाऊ शकते विच विल बी द लिस्ट ऍसिडिक, आणि आहे आपल्याला टेक्स्ट मध्ये क्वेश्चन आहे की विच इज द लिस्ट ऍसिडिक. सर्वात कमी ऍसिडिक कोण आणि सर्वात जास्त ऍसिडिक कोण. तर हा कन्सेप्ट लक्षात ठेवायचा की ज्याच्यामध्ये प्लस इफेक्ट इंडक्टिव्ह इफेक्ट जास्त, तो त्याचा कॉन्जुगेट बेस जसा अल्कोक्साइड आयन आहे त्याचा कॉन्जुगेट बेस काय होणार तितका जास्त डिस्टॅबिलाइज, आणि जितका जास्त डिस्टॅबिलाइज होणार तितकाच कमी त्याची ऍसिडिक स्ट्रेंथ राहणार. पहा इथे लिहितो प्लस इफेक्ट जर वाढला, प्लस इफेक्ट वाढला तर कॉन्जुगेट बेस
destabilization काय होणार वाढणार प्लस हा इफेक्ट वाढला डिस्टॅबिलायझेशन वाढेल कॉन्जुगेट बेसचं आणि ऍसिडिक स्ट्रेंथ ऍसिडिक कॅरेक्टर काय होणार कमी होणार परत पहा प्लस हा इफेक्ट वाढला तर डिस्टॅबिलायझेशन वाढेल आणि डिस्टॅबिलायझेशन जर वाढलं तर ऍसिडिक कॅरेक्टर कमी होणार मग आता पहा प्लस हा इफेक्ट कोणामध्ये जास्त आहे प्लस हा इफेक्ट याच्यामध्ये जास्त आहे तीन अल्किल ग्रुप आहे तर प्लस इफेक्ट याच्यामध्ये जास्त आहे म्हणजे डिस्टॅबिलायझेशन जास्त आहे कॉन्जुगेट बेसचं आणि त्याच्यामुळे ऍसिडिक कॅरेक्टर सर्वात कमी राहणार याच्यामध्ये सर्वात कमी रेंज बरोबर आहे कोणापेक्षा बी पेक्षा आणि बी मध्ये सर्वात कमी रेंज कोणापेक्षा ए पेक्षा म्हणजे हा लीस्ट ऍसिडिक आणि हा मोस्ट ऍसिडिक आणि हा लीस्ट ऍसिडिक बरोबर आहे ऍसिडिक तर नाही आहे न्यूट्रल आहे पण जर ऍसिडिक कॅरेक्टर शो केले तर हा सर्वात जास्त ऍसिडिक आहे या तिघांचीच गोष्ट घेऊन राहिली या तिघांमध्ये मोस्ट ऍसिडिक कोण आहे इथेनॉल आहे आणि सर्वात कमी ऍसिडिक कोण आहे टर्शियरी ब्युटिल अल्कोहोल हे लक्षात आलं हे कशामुळे झालं प्लस इफेक्ट मुळे त्यानंतर आपण आता फिनॉल पाहू ऍसिडिक कॅरेक्टर ऑफ फिनॉल पाहला अल्कोहोल पाहला आता पाहू आपण ऍसिडिक कॅरेक्टर ऑफ फिनॉल the ionization of phenol is represented by following equilibrium काय इक्विलिब्रियम बनेल दिस इज फिनॉल हा फिनॉल आहे प्लस H2 on ionization it gives the conjugate base H plus गेल्यानंतर जे शिल्लक राहिलं H plus गेल्यानंतर काय शिल्लक राहिलं हा फिनॉक्साइड आहे कोणता आयन आहे हा फिनॉक्साइड आहे काय शिल्लक राहिलं H plus गेल्यानंतर फिनॉक्साइड आयन that is known as conjugate base this is the conjugate base of phenol फिनॉलचा conjugate base कोण आहे फिनॉक्साइड आयन प्लस हा निघालेला H plus आणि H2 काय बनवणार H3O पॉझिटिव्ह काय बनवणार H3O पॉझिटिव्ह तुम्ही अल्कोहोलच्या वेळेस सुद्धा इथे H3O पॉझिटिव्ह लिहू शकता आणि H plus लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही ठीक आहे तर हा conjugate base आहे हा स्टेबल जर राहिला तर हा H plus रिलीज करते आणि हा जर डिस्टॅबिलाइज होत असेल तर H plus रिलीज होणार नाही आता बघूया आपण हा कॉन्जुगेट बेस आहे त्या कॉन्जुगेट बेस मध्ये हा जो निगेटिव्ह चार्ज आहे जसं वजन होतं आपल्या हातात धरून ठेवलं हे जर आपणच धरून ठेवलं आणि एकाच ठिकाणी राहिलं तर आपले हात तसेसे हालतील म्हणजे आपण काय झालो अनस्टेबल आणि कोणत्या स्पेसिसला असं वाटत नाही की आपण अनस्टेबल झालं पाहिजे सगळ्या ज्या केमिकल रिॲक्शन्स होऊन राहिल्या कोणत्याही प्रकारची केमिकल रिॲक्शन होत असेल तर इट इज ओनली हॅपनिंग फॉर गेटिंग द स्टॅबिलिटी बरोबर आहे मग आता सुद्धा चार्ज आहे चार्ज असते म्हणजे अनस्टेबल मग याला अनस्टेबल राहायचं नाही आहे मग काय होईल जर समजा हा आपण जर हे वजन जर आपल्या हातातून समजा खांद्यावर ठेवत गेलो हात काय होते स्टेबल होते खांद्यावरून डोक्यावर ठेवत गेलो तरी हात काय मग खांदा आपला काय होणार शोल्डर आपलं काय होणार स्टेबल होणार ठीक आहे मग अजून आपण हातात घ्यायचं
थोडं अनस्टेबिलिटी वाटायच्या आधी परत इथे ठेवायचं, इथे अनस्टेबिलिटी यायच्या आधी इथे ठेवायचं, म्हणजे त्याला डिलोकलाइज करायचं. बरोबर आहे, डिलोकलाइज करायचं. तर हा जर चार्ज इकडे सिस्टीम मध्ये काय होत असेल, डिलोकलाइज होत असेल. बरोबर आहे, डिलोकलाइज जर होत असेल तर हा स्टेबल राहील. अल्कॉक्साइड आयन मध्ये तसं नाही होत होतं. अल्कॉक्साइड आयन मध्ये हा अल्किल ग्रुप आहे, हा निगेटिव्ह चार्ज, तर हा इकडे कुठेच डिलोकलाइज होऊ शकत नाही. याला दुसरे म्हणजे पोझिशन नाही आहे जिथे हा मूव्ह करू शकेल. बरोबर आहे. तर आणि त्यात हा अल्किल ग्रुप काय करते, याची डेन्सिटी आणखी वाढवते, म्हणजे हा चार्ज आणखी वाढते, म्हणून याची हा डिस्टॅबिलाइज होते. पण इथे तसं नाही आहे. हा जो ऑक्सिजनचा निगेटिव्ह चार्ज आहे याला बिझी केला जाते, याला एंगेज केला जाते इन डिलोकलायझेशन. बरोबर आहे. जसं तुम्ही आज घरीच आहे, 3 महिन्यापासून लॉकडाऊन मध्ये आपण घरातल्या घरात आहे, एकाच ठिकाणी आहे, तर आपला माइंड अनस्टेबल होते. पण तेच तुम्ही आता थोडी जर सूट मिळाली असेल तर घरून दुसऱ्याच्या घरी, दुसऱ्याच्या घरून तिसऱ्याच्या घरी, किंवा तुम्ही जर फिरून येत असाल तर काय होते, आपला माइंड स्टेबल राहते. अशाच प्रकारे आहे. म्हणजे आपण जर बिझी राहिलो, आपण जर एंगेज राहिलो तर आपण स्टेबल राहतो, आणि आपण जर एंगेज नाही राहिलो तर अनस्टेबिलिटी वाढते. हे लक्षात ठेवायचं. आता पहा इथे कॉन्जुगेट बेस वर फिनॉक्साइड आयन इज रेझोनन्स स्टॅबिलाइज. काय लिहायचं आहे, Phenoxide ion is resonance stabilized by the delocalization of the negative charge. Phenoxide ion is resonance stabilized हे महत्वाचं आहे. स्टॅबिलाइज आहे म्हणजे हा H+ देणार. Phenoxide ion is resonance stabilized by the delocalization of negative charge. Delocalization of the negative charge, and hence it ionizes in water, in this aqueous medium, in water to moderate extent. खूप जास्त नाही पण मध्यम प्रमाणात, म्हणजे मॉडरेट एक्सटेंट मध्ये. खूप जास्तही तो H+ रिलीज करत नाही, खूप कमी H+ रिलीज करत नाही. म्हणजे खूप जास्त ऍसिडिक नाही, खूप कमी ऍसिडिक नाही, खूपच कमी नाही, फक्त मॉडरेट एक्सटेंट मध्ये तो आयनाइज होते. म्हणजे इट इज अ वीक ऍसिड. मॉडरेट एक्सटेंट, hence it behaves like a weak acid. बरोबर आहे. तर इथे पहा काय लिहिलेलं आहे आपण, फिनॉक्साइड आयन इज अ रेझोनन्स स्टॅबिलाइज्ड बाय द डिलोकलायझेशन. रेझोनन्स म्हणजे काय होते की resonance means when a compound shows or exists in two or more than two different structure. जर एखादा सबस्टन्स 2 किंवा 2 पेक्षा जास्त स्ट्रक्चर मध्ये तो एक्झिस्ट करत असेल तर त्या फिनॉमिनाला आपण काय म्हणतो, रेझोनन्स. आणि ते जे 2 किंवा 2 पेक्षा जास्त जे डिफरंट स्ट्रक्चर निघतील त्यांना आपण रेझोनेटिंग स्ट्रक्चर किंवा कॅनॉनिकल स्ट्रक्चर म्हणू शकतो. काय म्हटलं मी, रेझोनन्स मीन्स द कंपाऊंड which exists in 2 or more different forms or structures. Such a phenomena in which the compound exists in 2 or more different form is known as resonance, and the structures are called as resonating structure or canonical form or structures. ठीक आहे. आणि हे होण्यासाठी पाय बॉन्डचं डिलोकलायझेशन होणं आवश्यक आहे, किंवा निगेटिव्ह चार्जचं डिलोकलायझेशन होणं आवश्यक आहे. आता फिनॉल मध्ये पाहू आपण रेझोनन्स काय होते आणि रेझोनेटिंग स्ट्रक्चर काय आहे. तर पहा, फिनॉक्साइड आयन आहे आपल्याजवळ,
असे बॉन्ड्स असतील पाय बॉन्ड्स आणि हा O निगेटिव्ह, बरोबर आहे. O निगेटिव्ह, तर हा जो निगेटिव्ह चार्ज आहे दिस इज पुल्ड बाय दिस कार्बन ॲटम अँड दिस पाय बॉन्ड इज पुल्ड बाय दिस कार्बन ॲटम. अंडरस्टूड. अँड देयरफॉर this is the structure 1. Therefore this structure can be written like this. दोन ॲरो जर दिसले, दोन ॲरो दिसल्यानंतर काय करायचं, नवीन एक स्ट्रक्चर बनवायचं. निगेटिव्ह चार्ज खाली आला, बरोबर आहे, म्हणजे इथे काय झाला डबल बॉन्ड, आणि हा जो पाय बॉन्ड होता तो इथे निगेटिव्ह चार्ज बनले. बॉन्डचा काय झाला निगेटिव्ह, निगेटिव्हचा काय झाला निगेटिव्हचा काय झाला बॉन्ड, आणि बॉन्डचा काय झाला निगेटिव्ह. असंच होत राहील, बरोबर. लक्ष द्या, थोडं केअरफुली पहा. तर आता निगेटिव्ह चार्ज झाला, बाकीचे बॉन्ड ॲज इट इज, बरोबर आहे, बाकीचे बॉन्ड ॲज इट इज. आता इथे परत काय होणार, हा निगेटिव्ह चार्ज इथे येऊन जाणार, बरोबर आहे, आणि बॉन्ड हा इथे येणार. येतं लक्षात, म्हणजे दोन आपल्याला बॉन्ड्स मिळाले, दोन ॲरो मिळाले. दोन ॲरो मिळाल्याबरोबर एक न्यू स्ट्रक्चर, एक न्यू रेझोनेटिंग स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळते. इथे ऑक्सिजन आणि कार्बन मध्ये काय आला डबल बॉन्ड आहे. निगेटिव्हचा काय होणार इथे बॉन्ड, निगेटिव्हचा काय होते इथे बॉन्ड, आणि बॉन्डचा काय होणार इथे निगेटिव्ह चार्ज, बरोबर आहे. हे सेकंड स्ट्रक्चर होतं. हे कोणतं स्ट्रक्चर आहे, हे थर्ड स्ट्रक्चर आहे. आता परत हा निगेटिव्ह चार्ज काय होणार, हातातून शोल्डरवर, शोल्डरवरून हेडवर असं चालू आहे, ठीक आहे. हा डिलोकलाइज होऊन राहिला. तर डिलोकलाइज होताना हा जो कार्बन आहे, हा कार्बन काय करते, हा निगेटिव्ह चार्ज ओढून घेते, बरोबर आहे. त्याचे इथे बघा, हा बॉन्ड द्यायचा राहिला, तर इथे बॉन्ड पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे याचा चेंज झाला, याचा चेंज झाला, हा तर ॲज इट इज होता, तर त्याला ॲज इट इज दिला आपण. निगेटिव्ह या कार्बन जवळ आला, आणि हा बॉन्ड या कार्बन जवळ जातो, बरोबर आहे. म्हणजे काय होते, आपल्याला दोन ॲरो मिळाल्याबरोबर नवीन एक स्ट्रक्चर मिळते पाहायला, अशा प्रकारचं न्यू स्ट्रक्चर. तर ऑक्सिजन ॲज इट इज डबल बॉन्ड मध्ये आहे, हा बॉन्ड ॲज इट इज आहे, फक्त इथे निगेटिव्हचं काय होणार इथे बॉन्ड, आणि इथे बॉन्डचा काय होणार निगेटिव्ह चार्ज, बरोबर आहे. हे फोर्थ स्ट्रक्चर, चौथं स्ट्रक्चर. पुढे पहा, आता नेक्स्ट काय होणार, निगेटिव्ह परत या कार्बन जवळ जाणार, आणि हा बॉन्ड परत ऑक्सिजन जवळ जाणार. म्हणजे नवीन एक स्ट्रक्चर आपल्याला ड्रॉ करता येईल अशा प्रकारे. तर काय होणार, इथे पहा, हा बॉन्ड ॲज इट इज, हा बॉन्ड ॲज इट इज, आणि निगेटिव्हचा काय बनणार इथे बॉन्ड, आणि इथे डबल बॉन्ड मधला एक पाय बॉन्ड वर गेला, तर इथे डबल बॉन्डचा काय झाला सिंगल बॉन्ड, म्हणजे बॉन्डचा काय झाला इथे निगेटिव्ह. परत आपल्याला एक हे स्ट्रक्चर मिळालं 5. म्हणजे फिनॉलची किती स्ट्रक्चर आहे 1 2 3 4 and 5. Phenols have the 5 different structure, and 5 different structures are known as resonating structure. 5 resonating structure आहे, बरोबर आहे. 5 resonating structure आहे, आणि हा निगेटिव्ह चार्ज या 5 डिफरंट स्ट्रक्चर मुळे डिलोकलाइज होताना बिझी राहते, एका ठिकाणी तो थांबून राहत नाही, स्टेशनरी राहत नाही, म्हणून तो अनस्टेबल होत नाही. तो स्टेबिलिटी म्हणजे त्याला या डिफरंट स्ट्रक्चर मध्ये डिलोकलाइज होताना स्टेबल फील होते, म्हणजे स्टॅबिलाइज होते, बरोबर आहे. म्हणून म्हटलंय फिनॉक्साइड आयन इज अ रेझोनन्स स्टॅबिलाइज. फिनॉक्साइड आयनचे 5 स्ट्रक्चर आहे, फिनॉलचे नाही. फिनॉक्साइड आयनचे काय 5 different structure called as the resonating structures. In this resonating structure, the negative charge delocalizes in a different position, and thereby it gets the stability, and hence we say that phenoxide ion is resonance stabilized. phenoxide ion कसा आहे resonance stabilized आहे. म्हणून म्हणजे आयनाइज झाल्यानंतरही जर समजा स्टेबल स्ट्रक्चर मिळत असेल तर तो फिनॉल बिंदास्त फिनॉल काय करेल बिंदास्त म्हणजे विदाउट हेजिटेशन H+ ला रिलीज करेल, कारण H+ गेल्यानंतरही जे
स्ट्रक्चर शिल्लक राहते, ते स्ट्रक्चर म्हणजे कॉन्जुगेट बेस काय राहते, स्टेबल राहते, म्हणून H+ रिलीज होते. आणि H+ रिलीज होते म्हणून हा वॉटरमध्ये आयनाइज होते, पण इट आयनाइजेस टू मॉडरेट एक्सटेंट, खूप जास्त आयनाइज नाही होत, मॉडरेट एक्सटेंट मध्ये आयनाइज होते, म्हणून हा कसं काय म्हणून बिहेव करते, इट बिहेव्स ॲज अ वीक ऍसिड, इट बिहेव्स ॲज अ वीक ऍसिड. हे लक्षात आलं तुम्हाला? लक्षात आलं तुम्हाला? फक्त आता एक स्ट्रक्चर आहे पॅरानायट्रोफिनॉल, तर त्या पॅरानायट्रोफिनॉल आणि फिनॉल मध्ये कोण जास्त ऍसिडिक आहे ते बघायचं आहे. आपण पाहिलं आतापर्यंत अल्कोहोल पेक्षा जास्त ऍसिडिक कोण निघालं, फिनॉल. जेवढेही अल्कोहोल असेल त्या अल्कोहोल पेक्षा ऍसिडिक कोण आहे, फिनॉल. पण फिनॉल मध्ये एक आपण स्ट्रक्चर घेतलेलं आहे टेक्स्ट बुक मध्ये, पॅरानायट्रोफिनॉल. तर पॅरानायट्रोफिनॉलला कंपेअर करायचं आहे फिनॉलच्या ऍसिडिक कॅरेक्टर सोबत, तर ते बघूया. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायचं, जेवढे जास्त रेझोनेटिंग स्ट्रक्चर तयार होणार, परत सांगतो खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जितके जास्त रेझोनेटिंग स्ट्रक्चर तयार होणार तितका जास्त तो कॉन्जुगेट बेस स्टेबल राहणार आणि तितका जास्त तो कंपाऊंड ऍसिडिक राहणार. बरोबर आहे? म्हणजे या स्ट्रक्चर्सवर डिपेंड करेल, रेझोनन्सवर डिपेंड करेल. आणि एक आणखी गोष्ट, जर समजा निगेटिव्ह चार्ज किंवा कोणतीही डेन्सिटी जर समजा ग्रुप कडून या ॲरोमॅटिक रिंगकडे येत असेल तर तो कोणता रेझोनन्स इफेक्ट आहे, +R. आणि जर याच्यामधून जर समजा वर गेला ग्रुपमध्ये तर तो -R आहे. पण हा कोणता इफेक्ट होता, निगेटिव्ह चार्ज खाली आला ना असा, तर +R इफेक्ट. आता पहा पॅरानायट्रोफिनॉल, एकच एक्झाम्पल राहिला आपलं, पॅरानायट्रोफिनॉल. आता पॅरानायट्रोफिनॉलची ऍसिडिक कॅरेक्टर कसं चेक करणार, त्याला आयनाइज करून पाहायचं. आयनाइज केल्यानंतर आपल्याला कॉन्जुगेट बेस मिळते, कॉन्जुगेट बेसचं रेझोनन्स चेक करायचं. रेझोनन्स चेक केल्यानंतर दिसून येईल की किती स्ट्रक्चर फॉर्म होतात. त्याच्यानंतर आपल्याला माहित पडेल की कोण जास्त ऍसिडिक आहे, फिनॉल ऍसिडिक आहे की पॅरानायट्रोफिनॉल. तर आपण कंपेअर करताना दिस इज पॅरानायट्रोफिनॉल, हा OH आणि पॅरा पोझिशनवर कोण आहे, नायट्रो ग्रुप आहे, O निगेटिव्ह, नायट्रो ग्रुप. हा पॅरानायट्रोफिनॉल आहे. याचं आयनायझेशन केल्यानंतर आपल्याला काय मिळेल, याचं आयनायझेशन केल्यानंतर आपल्याला इथे एक कॉन्जुगेट बेस मिळेल, पॅरानायट्रोफिनॉक्साइड आयन +H3O पॉझिटिव्ह, इथे H2. अशा प्रकारे तो आयनाइज होईल, पॅरानायट्रोफिनॉक्साइड आयन. व्हॉट इज दिस, दिस इज कॉन्जुगेट बेस. हा कॉन्जुगेट बेस आहे, याचे स्ट्रक्चर पाहावं लागेल किती फॉर्म होतात ते बघूया आपण. पॅरानायट्रो हा निगेटिव्ह चार्ज, इथे बॉन्ड आणि इथे बॉन्ड. तर दिस इज द फर्स्ट स्ट्रक्चर. हे कोणतं स्ट्रक्चर आहे, पहिलं स्ट्रक्चर आहे. आता याच्यामध्ये पहा, हा निगेटिव्ह चार्ज या कार्बन जवळ येणार, बरोबर आहे, या कार्बन जवळ निगेटिव्ह चार्ज येणार आणि हा बॉन्ड इथे येणार या कार्बन. दोन ॲरो मिळाले आपल्याला, दोन ॲरो मिळाल्यामुळे सेकंड स्ट्रक्चर आपण ड्रॉ करू शकतो, सेकंड रेझोनेटिंग स्ट्रक्चर. तर ऑक्सिजनचा निगेटिव्ह चार्ज खाली आल्यामुळे या कार्बन जवळ आल्यामुळे इथे काय होणार, डबल बॉन्ड, बरोबर आहे, डबल बॉन्ड, त्याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज होणार. ठीक आहे, डबल बॉन्ड आला आणि पाय बॉन्ड इथे आल्यामुळे याच्यावर काय येते, निगेटिव्ह चार्ज. आणि ऑलरेडी बॉन्ड्स कसे होते, अशा प्रकारे इथे आणि हा नायट्रो ग्रुप, निगेटिव्ह चार्ज. दिस इज द सेकंड स्ट्रक्चर. हे कोणतं स्ट्रक्चर आहे, सेकंड स्ट्रक्चर. आता या सेकंड स्ट्रक्चर मध्ये डिलोकलायझेशन होणार. हा निगेटिव्ह चार्ज या कार्बन जवळ येते, बरोबर आहे, आणि हा पाय बॉन्ड या कार्बन जवळ येते. ठीक आहे, दोन स्ट्रक्चर, दोन ॲरो मिळाले. न्यू स्ट्रक्चर ड्रॉ करू आपण.
ऑक्सिजन निगेटिव्ह चार्ज डिलोकलाइज झाला तर चार्ज निगेटिव्हचा बॉन्ड आणि बॉन्डचा काय येणार इथे निगेटिव्ह आणि हा ते नायट्रो ग्रुप ओ निगेटिव्ह. ठीक आहे आणि ऑलरेडी बॉन्ड्स कुठे आहे इथे आहे. दिस इज द थर्ड स्ट्रक्चर. 3 स्ट्रक्चर झाले. आता याच्यामध्ये डिलोकलायझेशन होणार. डिलोकलायझेशन कसं तर हा नायट्रोजन काय करते हा निगेटिव्ह चार्ज ओढून घेते आणि हा ऑक्सिजन काय करते हा बॉन्ड ओढून घेते. बरोबर आहे. 2 एरो मिळाले. नवीन एक स्ट्रक्चर तयार. इथे डबल बॉन्ड ओ हा बॉन्ड ॲज इट इज. दिस बॉन्ड इज ऑल्सो ॲज इट इज. त्यानंतर निगेटिव्ह इथे ओढल्यामुळे इथे नायट्रोजन आणि या कार्बन मध्ये काय म्हणतात डबल बॉन्ड. नायट्रोजन आणि कार्बन निगेटिव्हचा काय झाला बॉन्ड म्हणून इथे डबल बॉन्ड आणि इथे डबल बॉन्डचा काय झाला सिंगल बॉन्ड आणि बॉन्डचा काय बनते निगेटिव्ह. बॉन्ड ओढला ना इथे त्याच्यामुळे इथे काय ना निगेटिव्ह चार्ज ते ओ निगेटिव्ह. ठीक आहे. याही स्ट्रक्चर मध्ये काय होणार या सुद्धा स्ट्रक्चर मध्ये काय होणार डिलोकलायझेशन. 4th स्ट्रक्चर. आता डिलोकलायझेशन होताना याच्यामध्ये कशी डिलोकलायझेशन हा निगेटिव्ह या नायट्रोजन जवळ जाणार म्हणजे इथे डबल बॉन्ड बनणार आणि हा बॉन्ड कोण ओढून घेणार परत कार्बन. 2 एरोज मिळाले. न्यू स्ट्रक्चर फॉर्म. इथे डबल बॉन्ड ओ ॲज इट इज. हा बॉन्ड ॲज इट इज. इकडचाही बॉन्ड ॲज इट इज आणि इथे डबल बॉन्डचा काय होणार सिंगल बॉन्ड. बॉन्डचा निगेटिव्ह झाला. बॉन्डचा काय झाला इथे इथे लिहू आपण निगेटिव्ह. ठीक आहे. सिंगल बॉन्ड एन. हा निगेटिव्हचा परत काय होणार बॉन्ड म्हणजे इथे काय ना डबल बॉन्ड आणि हा ओ निगेटिव्ह ॲज इट इज. दिस इज द 5th स्ट्रक्चर. याच्यामध्ये सुद्धा डिलोकलायझेशन मीन म्हणजे हा निगेटिव्ह चार्ज या कार्बन जवळ आणि हा कार्बन जवळचा बॉन्ड या कार्बन जवळ. बरोबर आहे. डबल बॉन्ड ओ हा बॉन्ड ॲज इट इज. त्यानंतर इथे एन डबल बॉन्ड ओ सिंगल बॉन्ड ओ निगेटिव्ह ॲज इट इज. पण हा जो निगेटिव्ह होता इथे हा निगेटिव्ह या कार्बन जवळ गेला म्हणजे इथे काय होणार डबल बॉन्ड. इथे काय झाला डबल बॉन्ड. निगेटिव्हचा काय झाला डबल बॉन्ड आणि हा जो डबल बॉन्ड होता त्याचा काय होणार निगेटिव्ह. बॉन्डचा निगेटिव्ह निगेटिव्हचा बॉन्ड निगेटिव्हचा बॉन्ड आणि बॉन्डचा काय झाला निगेटिव्ह. अशा प्रकारे नवीन स्ट्रक्चर तयार झालं. दिस इज द 6th स्ट्रक्चर. 6वं स्ट्रक्चर तयार झालं. आता या स्ट्रक्चर मध्ये सुद्धा डिलोकलायझेशन मीन हा निगेटिव्ह चार्ज इथे या कार्बन जवळ येणार आणि या कार्बन जवळचा बॉन्ड ऑक्सिजन जवळ जाणार. बरोबर आहे. तर 2 एरो मिळाल्यामुळे नवीन स्ट्रक्चर तयार झालं. आता पहा ॲज इट इज काय नायट्रो ग्रुप ॲज इट इज आहे. डबल बॉन्ड ओ निगेटिव्ह. हा बॉन्ड ॲज इट इज हा वाला. त्यानंतर हा बॉन्ड ॲज इट इज. फक्त इथे निगेटिव्हचं काय होणार बॉन्ड. बरोबर. निगेटिव्हचं काय होणार बॉन्ड बॉन्ड आणि बॉन्डचं काय होणार निगेटिव्ह. बॉन्डचा भाग काय झाला निगेटिव्ह. तर हे जे स्ट्रक्चर आहे 7वं स्ट्रक्चर आहे. 7th स्ट्रक्चर. 7वं स्ट्रक्चर आणि पहिलं स्ट्रक्चर सेम आहे. याच्या पुढे रेझोनन्स होऊ शकत नाही. आता रेझोनेट होऊ शकत नाही. पण हा असा होत राहतो म्हणजे आता परत असं होणार. म्हणजे आपण जे एका ठिकाणी वेट धरून ठेवतो त्याने अनस्टेबिलिटी येते. पण इथे काय होणार ते वेट कधी शोल्डरवर कधी हेडवर कधी परत हँडमध्ये अशा प्रकारे काय होणार डिलोकलाइज होणार. म्हणजेच द निगेटिव्ह चार्ज इज केप्ट ऑन बिझी और इट इज एंगेज इन डिलोकलायझेशन. बरोबर आहे. तो एंगेज आहे म्हणून स्टेबल आहे आणि जो एंगेज राहत नाही तो स्टेबल राहत नाही. यू नो दॅट. ठीक आहे. तर अशा प्रकारे 7 स्ट्रक्चर 7 रेझोनेटिंग स्ट्रक्चर कोणाचे आहे
पॅरानायट्रोफिनॉलचे 7 म्हणजे याच्या पॅरानायट्रोफिनॉलच्या कॉन्जुगेट बेसचे 7 रेझोनेटिंग स्ट्रक्चर आहे आणि फिनॉलची किती आहे फक्त 5 रेझोनेटिंग स्ट्रक्चर. मग कोणाचे जास्त रेझोनेटिंग स्ट्रक्चर आहे पॅरानायट्रोफिनॉलचे, म्हणून पॅरानायट्रोफिनॉल इज मोर ॲसिडिक दॅन द फिनॉल. ज्याचे स्ट्रक्चर जास्त तो जास्त स्टेबल आणि तो जास्त ॲसिडिक. बरोबर आहे, येतं लक्षात. मग आपण काय लिहू पॅरानायट्रोफिनॉल is more acidic than phenol. कारण फिनॉल पेक्षा जास्त रेझोनेटिंग स्ट्रक्चर कोण तयार करते पॅरानायट्रोफिनॉल. कोण तयार करते पॅरानायट्रोफिनॉल. येतं लक्षात. तर पॅरानायट्रोफिनॉल मध्ये रेझोनेटिंग स्ट्रक्चर जास्त असल्यामुळे पॅरानायट्रोफिनॉल मध्ये रेझोनेटिंग स्ट्रक्चर जास्त असल्यामुळे तो स्टेबल जास्त आहे आणि स्टेबिलिटी त्याच्या कॉन्जुगेटेड बेसला मिळाल्यामुळे तो लवकर H+ आयन रिलीज करेल आणि म्हणून म्हणतो आपण की पॅरानायट्रोफिनॉल इज मोर ॲसिडिक दॅन द फिनॉल. सो स्टुडंट्स, वी हॅव कंप्लीटेड द ॲसिडिक कॅरेक्टर ऑफ अल्कोहोल अँड फिनॉल इन द केमिकल प्रॉपर्टीज. सो thank you for watching my lecture. Thank you so much.